कसे आहात तुम्ही सगळे? आय होप तुम्ही सगळे छानच असाल. तर आजचा नवीन दिवस आणि आज आम्ही चाललो आहे कुठेतरी स्पेशल. तुम्हाला थंबनेल बघून कळलंच असेल की आम्ही कुठे चाललेलो आहे, पण आजचा दिवस असणार आहे स्पेशल. कारण आज आम्ही फ्रेंड्स चाललो आहे. तर सगळ्यात लेडीज आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्ही चाललो आहोत ट्रेकला. तर फर्स्ट टाईमच आम्ही असे लेडीज ट्रेक प्लॅन करत आहे. तर बघूया कसा होतं आहे आपलं ट्रेक. आणि आत्ता सकाळचे वाजले 6:30 आणि मी तयार आहे आणि माझी चालू आहे कॉफी. आता एवढी मी कॉफी संपवणार, तोपर्यंत येईल आमची गाडी आणि आम्ही निघूच. आणि हा व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, तुम्हाला नक्की आवडेल. कारण आम्ही सगळ्या लेडीज आहोत आणि आम्ही काहीतरी वेगळा ट्राय केलेला आहे. तर नक्की बघा व्हिडिओ. सीमा आलेली आहे, आम्ही बसत आहे आता. चला. हो, इथं शीतल जॉईन केली आम्हाला. शीतलनी हाय शीतल. आणि सीमा पण कुठे पोहोचलो आता? चाकण चौकात आहे आणि इथं ट्रॅफिक बघा, खूप जास्ती ट्रॅफिक आहे. बघू आता आम्ही किती वाजता. अजून ब्रेकफास्ट नाही केला, थोड्या वेळात ब्रेकफास्ट करू आणि निघू मग. तर आता आम्हाला भूक लागली, त्यामुळे आता आम्ही थांबलेलं आहे थोडंफार काहीतरी खाण्यासाठी. चला तर मग पटकन फास्ट पंचरत्नमध्ये ब्रेकफास्ट करू आणि जाऊ पटकन पुढे. तर आत्ता आज आम्ही चाललो आहे हडसर किल्ला बघायला. आणि हडसर किल्ला हा जुन्नर पासून साधारण 17 ते 20 किलोमीटर आहे अराउंड. तर आम्हाला जायचं आहे हडसरला. हडसर विलेजला आम्ही जाणार आहे आणि तिथून ट्रेक चालू करणार आहे. पण त्याच्या आधी आमचा जो मीटिंग पॉईंट आहे की जिथं आम्ही सगळे भेटणार आहोत, तर तो आहे जुन्नरला. तर इथं आम्ही आता पोहोचलेला आहे. जो मीटिंग पॉईंट आहे आमचा जुन्नरला तिथे. आणि हा आहे शिवनेरी किल्ला. इथं तुम्ही बघू शकता, हा आहे शिवनेरी, शिवजन्मभूमी. तर इथे या मीटिंग पॉईंटला आम्ही सगळेजण भेटलो आणि निघालो हडसरला जाण्यासाठी. आणि हे निसर्ग सौंदर्य बघा, अतिशय सुंदर आणि अप्रतिम असं निसर्ग सौंदर्य आहे. असं वाटत आहे निसर्गाने जणू हिरवी चादरच पांघरलेली आहे की काय. इतकं सुंदर निसर्ग सौंदर्य आहे की विचारायलाच नको. खूप छान वाटलं, अतिशय पॉझिटिव्ह वाईब्स येत होत्या. आणि अर्ध्या ते पाऊण तासातच आम्ही पोहोचलो हडसर विलेजला. आणि आता आम्ही चालू करणार आहोत ट्रेक. तर चला मग बघूया कसा आहे हा ट्रेक. हडसर गाव, पेठेची वाडी. मग इथनं जायचं आपण पेठेची वाडीतनं. आणि हडसर मागं राहिलं. हां, मग इथं पेठेची वाडीपर्यंत यायचं आहे आपल्याला. चला चलो. तर आम्ही इथे पोचलो पेठेची वाडीला आणि इथून आम्ही ॲक्च्युअल ट्रेक आमचा जो आहे तो चालू करणार आहोत. आणि पेठेची वाडीमध्येच आम्ही इथे गाडी पार्क केली. आणि साधारण आम्ही 9 जण आहे आणि 9 जण आम्ही ट्रेक चालू करणार आहे. चला तर मग बघूया कसा होणार आहे आमचा हा ट्रेक. मॅडमनी आणि ॲक्सेंचरमध्ये जाऊन सॅटर्डे करायला आली. बापरे, छान छान. तर क्विक इंट्रोडक्शन राऊंड झाला. शिवनेरी ट्रेकर्सचे अध्यक्ष आहेत आपल्यासोबत निलेश सर. त्यांच्यासोबत आपण चालू करत आहोत आजचा ट्रेक. आणि शीतल आणि सीमा फर्स्ट टाइम ट्रेक करते. तर बघू आता कसा आमचा एक्सपिरियन्स आहे. हा चिखलाचा रोड आहे इथं. लेट्स सी, आम्हाला माहिती इथं मस्त शेती आहे. कसा होतोय बघू आता. चांगलंच घसरट झालेलं आहे. हळूहळू जावं लागणार आहे आम्हाला.
आणि पाऊस चांगलाच येत आहे. सोबत कसं वाटतंय का चिखलात? तिला चिखलाचा प्रॉब्लेम आहे शीतलला. चिखल फार आहे, बुद्धी सुचली आणि आम्ही ट्रेकिंगला आलो. तेच ना, चिखलात घेऊन आली. एव्हा हो ना. आणि इथं चिखल बघा किती आहे. चिखलगड नाव पाहिजे ऍक्च्युली याचं. हो ना, चल शीतल. हा हे माझं पण हळूहळू चल. करायची का भाजीची? सेवा आमची तिथं जाऊन पोहोचली आहे आणि अजून आम्ही चिखल चिखल. शीतल फर्स्ट टाइम एवढ्या चिखलातून येत आहे. कुठे पाय टाकून करायला चिखलात आमची चाललेली कसरत तुम्ही बघितलीच असेल. तसा खूप सारा वेळ चिखलच चालू होता, म्हणून आमचं चाललं होतं की नाव चिखलदरा पाहिजे, चिखलगड पाहिजे. इतका चिखल होता आणि त्याच्यामध्ये पाय घसरत होते. आणि बऱ्याच वेळा असं व्हायचं की तुम्ही पाय टाकल्यानंतर शूज आतमध्ये जायचा, फक्त पायच बाहेर यायचा. सेवा अरे पळू नको, थांब जरा. चिखलचा वाटच संपत नाहीये आमचा. कधी चिखल संपणार आहे? अजून आमचा चिखलचा वाटच संपत नाहीये. बघूया आता, खूप सारा चिखल आहे. कधी चिखलची वाट संपणार आहे माहित नाही. आणि तो समोरचा कोणता गड आहे? तो समोरचा हा गड नाही, ते डोंगर आहे. चावंड आहे, मोर दिसतो हा चावंड. चावंड, हा जो दिसतो तो. अच्छा. आणि हे काय असंच आहे? डोंगर रांग, डोंगर रांग आहेत. हा हा. आणि हा चावंड म्हणजे चावंड किल्ला. चावंड किल्ला. हा, हडसर किल्ला. हा. चिखलाचा रोड आता थोडासा कमी झाला होता, त्यामुळे आम्हाला आता बरं वाटत होतं. तर थोडासा आम्ही 2 मिनिटचा इथं शॉर्ट ब्रेक घेतला आणि चाललो परत. इकडे सीमा या झाडाच्या मागे बसलेली आहे. इथं आम्ही पहिला ब्रेक घेतलेला आहे. सगळ्यांनी पाणी प्यायचं, व्हिडिओ शूटिंग चाललंय सगळ्यांचं. आनंद घेत आहेत सगळे निसर्गाचा मस्त. हा जो सगळ्यात वरती दिसत आहे हा दरवाजा आहे गडाचा आणि इथे आम्हाला वरती जायचं आहे. चालू केलेलं आहे. बघू आता. 5 मिनिटाचा ब्रेक घेतला चिखलाचा. ज्यावेळी रोड संपला चिखलाचा पूर्ण, त्यानंतर आम्ही परत आता चालू केलेला आहे ट्रेक. आणि आता जरा चिखल संपल्यावर बरं वाटत आहे आम्हाला. बघू आता.
हडसर किल्ल्याबद्दल सांगायचं झालं तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये हा किल्ला आहे. नाणेघाटापासून सुरुवात करून जीवधन, चावंड, शिवनेरी, लेण्याद्री, हडसर आणि हरिश्चंद्रगड अशी किल्ल्यांची रांगच आहे. तर नाणेघाटाच्या संरक्षणासाठी या नगराच्या सरहद्दीवर हा किल्ला बांधला गेला आणि इसवी सन 1637 मध्ये शहाजीराजांनी मोगलांशी जो तह केला त्यामध्ये हडसर किल्ल्याचा पण समावेश होता असं ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आढळून येतं. आणि इसवी सन 1818च्या सुमारास ब्रिटिशांनी जुन्नर आणि आसपासचे किल्ले जिंकले आणि हडपसर किल्ल्याच्या ज्या वाटा होत्या तिथं ब्रिटिशांनी सुरुंग लावून ते फोडल्या. सुंदर आणि अप्रतिम अशा निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत आम्ही अर्ध अंतर आता कव्हर केलेलं आहे. आणि अर्ध अंतर कव्हर केल्यानंतर सीमा आणि शीतलनी दोघींनी त्यांची जर्नी इथंच थांबवली, कारण सीमाला थोडा त्रास होत होता म्हणून त्या तिथंच थांबल्या आणि आम्ही आमचा पुढचा प्रवास चालू केला. तर सुरुवातीचा तुम्ही चिखलाचा पॅच बघितला आणि त्याच्यानंतर एवढा चढला आम्ही. हे पाणी दिसते, हे पाणी तिथून आलोय आपण, है ना, तळ त्या तळ्याच्या इथून आम्ही आलो. निम्म्या अंतरावर गेल्यानंतर तुम्हाला मस्त असं इथे कणीस सुद्धा खायला मिळेल. बघा, मस्त पाऊस आणि त्यामध्ये गरमागरम कणीस. आहा, काहीतरी वेगळाच आनंद आहे ते खाण्याचा. आणि इथं किती डीप आहे तुम्ही बघू शकता. आणि ह्यानंतर ज्या लास्ट स्टेप्स आहेत त्या अशा स्टेप्स आहेत. किती उंच आहे बघा ते. जाताना काही नाही वाटत पण येताना चांगलाच त्रास होतो आपल्याला. असेच उत्साही काही ट्रेकर्स होते, मस्त एन्जॉय करत होते ते सुद्धा. गडावर पाहण्यासारखी बरीच ठिकाणं आहेत, तर त्याच्यामधलंच हे आहे की प्रवेशद्वार. हडसर किल्ल्यावरचं प्रवेशद्वार म्हणजे अतिशय सुंदर असं स्थापत्यशास्त्राचा नमुना आहे. अतिशय सुंदर असं हे प्रवेशद्वार आहे. आणि त्यानंतर पाण्याची टाकी आहे, तलाव आहे, महादेवाचं मंदिर आहे, बुरुज आहे, कातळात कोरलेल्या गुहा आहेत. कोणती ही कातळकडा का? वरती गेले तिथून स्टार्ट करा. मस्त दिसते बर, अशी कोरलेली भिंत आहे. बर. वाव, किती सुंदर आणि अप्रतिम अशी भिंत आहे ही. खूप छान वाटतं हे बघायला, मस्त आहे त्या. हा जो भिंतीचा साईडचा बांधलेला भाग आहे एक नंबर. हा, हा आहे का दरवाजा? मस्त. हे एकाच दगडामध्ये कोरलेला हाच का दरवाजा? अखंड एका दरवाजामध्ये, अखंड एका दगडा. कसं वाटतंय मग तुला ट्रेक केल्यावर? छान वाटतंय? हळूहळू. हो ना, लागली आम्हाला साधारण इथं वरती यायला. ऍक्च्युली याच्यापेक्षा पण फास्ट आम्ही येऊ शकतो, पण हा पाऊस असल्यामुळं थोडासा आम्हाला वेळ झाला यायला. मार्गदर्शनामुळं आज आम्हाला हा गड बघता आला व्यवस्थित. पाऊस आहे आणि खूप सारा खाली चिखल आहे. बरोबर, थोडं आम्हाला अर्धा तास खाली, त्यामुळं 2 तासात आलो आपण. कसं वाटलं मॅडम? मस्त वाटतंय. मस्त वाटतंय ना? वरती आल्यावर एकदम छान वाटतं. छान वाटतंय. तुम्हाला कसं वाटलं दोघांना? छान वाटलं, आवडलं ना? सगळ्यात वरती टॉपचा व्ह्यू आहे हा. आम्ही साधारण 2 तास ट्रेक करून वरती आलो. पण हा जर मी व्ह्यू बघितला, तुम्ही जर हा व्ह्यू बघितला तर म्हणजे तो थकवा आम्ही कधीच्या कधीच गायब होतो. म्हणजे इतका सुंदर अप्रतिम असा व्ह्यू. आणि
इतकं मस्त वाटतंय ना की म्हणजे मी शब्दात ऍक्च्युली वर्णन करूच शकत नाही. इतकं सुंदर आणि अप्रतिम आहे हे निसर्ग सौंदर्य. तो थकवा कधीच्या काहीच नाहीसा होतो. वरती तुम्हाला अशा 2 तोफ ठेवलेल्या आहेत. या तोफ सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. इथे तुम्ही छान मस्त असे फोटो काढू शकता. चाललो आहे धान्याचं कोठार बघायला. इतका छान रोड आहे बघा तुम्ही इथं. कसला मस्त रस्ता आहे. असं धान्याचं कोठार सुद्धा आहे इथे. तर बघा कशी वाट आहे ते धान्याचं कोठार बघायला जायला. आणि आतमध्ये आम्ही ऍक्च्युली ते धान्याचं जे कोठार आहे ना, इथे आतमध्ये गेल्यानंतर खूप अंधार होता. तर आम्ही मोबाईलची बॅटरी लावून तिथं चेक केलं तर खूप डीप आहे ते. म्हणजे आपण इमॅजिन पण करू शकणार नाही की बाहेरून की हे आतमध्ये इतकं डीप असेल. इथे मला शूट करताना दाखवता आलेलं नाहीये, अंधारच दिसतोय, पण भयानक डीप आहे. धान्याचं कोठार बघितलं. त्यानंतर आम्ही थोडं वरती जेवण केलं आणि त्याच्यानंतर आम्ही मंदिर बघितलं. आणि शंकराचं सुंदर असं मंदिर आहे वरती. त्या मंदिराला मस्त प्रदक्षिणा पण घातली. वरती थोडासा चिखल होता आणि खूप छान मस्त असं एन्जॉय केलं आणि निघालो परत. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू सो मच गाईज. थँक्यू.